ब्रेक नंतर बघूया एक ब्रेकिंग बातमी। भुजबळांच्या गेल्या वेळच्या आणि या वेळच्या भाषणामध्ये बदल आहे। रोहित पवार आणि छगन भुजबळांना टोला लगावलाय। भुजबळ साहेब आता भाजपच्या जवळ गेलेत असं म्हणत रोहित पवारांनी टोला लगावलाय। भाजपमध्ये अनेक नेते सातत्यानं खोटं बोलतात असा ही आरोप रोहित पवारांनी केला। रोहित जी, छगन भुजबळांनी असं विधान केलंय की रोहित पवार भरत गरांगेच्या घेऊन केले की त्या ठिकाणी तुम्ही सरसर करत होता आणि त्याच लोकांनी नंतर संदीप क्षीरसागरांचं घर जाणलं, कसं पाहत या विधानाकडं? एक तर भुजबळ साहेबांचं गेल्या वेळेसचं भाषण आणि आजच्या भाषणामध्ये खूप बदल झालाय, त्यांचं मी अभिनंदन करतो। खालच्या लेवलला जाऊन ते बोलले नाही, कदाचित त्यांनी स्क्रिप्ट नाकारली असावी। पण जेव्हा जरांगे पाटील साहेब आजारी होते तेव्हा आम्ही त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो। एखादा व्यक्ती आजारी असेल तर भेटायला काय हरकत नसते। आणि त्यांनी जो काय तिथं उल्लेख केला, खर तर भाजपच्या जवळ इतके ते भुजबळ साहेब गेलेले आहेत की भाजपमध्ये अनेक नेते जे सातत्याने खोटं बोलतात। आता धनगर आरक्षण आम्ही देऊ असं सांगितलं होतं पहिल्या गॅदरिंगमध्ये, ते काय झालेलं नाही। अशा लोकांची सवय कदाचित भुजबळ साहेबांना लागलेली आहे की ते आता खोटं बोलायला लागलेले आहेत। कॅमेरा पर्सन सैयद खिजरसा, नजीर खान, टीव्ही 9 मराठी, जिंतूर, परभणी।